Hello students, let us start Unit 3, poem number 1, Why. आपण पहिल्यांदा वॉर्मिंग अप बघूया, चिट चॅट. क्वेश्चन 1, Why do we ask questions? म्हणजे इथं आपल्याला असा प्रश्न विचारला की आपण प्रश्न का विचारतो किंवा आपल्याला प्रश्न का पडतात. क्वेश्चन 2, Do we get answers to all questions? आणि आपल्याला जे प्रश्न पडतात तर त्या सगळ्याच क्वेश्चन्सचे त्या प्रश्नांचे आन्सर्स आपल्याला मिळतात का. 3, How are questions useful in our life? तर आपल्याला जे प्रश्न पडतात काय काय वेळेस ते त्याची उत्तर मिळतात किंवा मिळत नाहीत, पण म्हणून मग प्रश्न पडणं आपल्या लाईफमध्ये किती महत्त्वाचं आहे किंवा त्याचा काही उपयोग होतो का. 4, डू वी थिंक क्रिटिकली विदाउट क्वेश्चन्स. आणि जर आपल्याला क्वेश्चन्सच पडले नाहीत किंवा आपल्याला एखादी गोष्ट अशी का होते, ही अशी का आहे, हे जर प्रश्नच पडले नाहीत तर आपण असा विचार करू शकतो का प्रश्न न पडता. Which 5 WH words are used to frame questions? आणि क्वेश्चन्स विचारताना कुठले 5 वर्ड्स WH ने सुरुवात होतात ते आपण वापरतो. तर ते सोपे आहेत. व्हॉट, व्हाय, whom, whose, whom. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Many why questions of your childhood must have been answered by now. Yet you may want to know the why of many facts. Write down 5 such questions based on reason or cause. One is done for you. For example, why do penguins live only in polar region? आता इथं आपल्याला असं सांगितलंय की why म्हणजे एखादी गोष्ट अशी का आहे, का अशी नाहीये. तर असे भरपूर सारे प्रश्न आपल्याला पडत असतात. तर लहानपणापासून पण आपण असे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचे आन्सर्स आपल्याला मिळालेले आहेत. पण अजून पण असे क्वेश्चन्स असतील की असंच का, तसंच का. तर ते क्वेश्चन्स कोणते असतील ते इथे तुम्ही लिहायचे आहेत. त्यांनी आपल्याला पहिलं एक एक्झाम्पल दिलंय की पेंग्विन नावाचे जे पक्षी आहेत ते फक्त पोलार रिजनमध्येच का सापडतात, दुसरीकडे का नाही दिसत आपल्याला किंवा सापडत. नंतरचं आहे इन्सर्ट द प्रॉपर क्वेश्चन वर्ड्स टू कम्प्लीट द क्वेश्चन्स टू गेट द एक्सपेक्टेड आन्सर गिवन इन द ब्रॅकेट. आता इथं आपल्याला काही ब्रॅकेटमध्ये क्वेश्चन वर्ड्स दिलेले आहेत की हे वापरून आपण क्वेश्चन्स बनवू शकतो आणि ते क्वेश्चन्स आपल्याला खाली वापरायचे. म्हणजेच काय की त्याचा आन्सर दिलाय आपल्याला. आता मी पहिले एक्झाम्पल एक्सप्लेन करते. डॅश डॅश इज द कॅपिटल ऑफ महाराष्ट्र. मग त्याचा आन्सर आहे मुंबई. मग आपण व्हेन इज द कॅपिटल ऑफ महाराष्ट्र असा जर क्वेश्चन विचारला तर आपल्याला मुंबई हे आन्सर मिळेल का, तर नाही मिळणार, तो चुकीचा क्वेश्चन आहे. मग आपण कुठला क्वेश्चन वर्ड वापरू शकतो की त्याचा आन्सर मुंबई असेल, तर तो क्वेश्चन वर्ड आहे व्हॉट इज द कॅपिटल ऑफ महाराष्ट्र. असा क्वेश्चन आपण जेव्हा विचारतो तेव्हा आपल्याला आन्सर मिळतं. किंवा विच इज द कॅपिटल ऑफ महाराष्ट्र, दोन्ही बरोबर आहेत, तर त्याचा आन्सर आहे मुंबई. नंतर आहे डॅश डॅश इज युअर स्कूल लोकेटेड ऑन SB रोड. आता त्यांनी माझं स्कूल SB रोडवर आहे असं सांगितलं आहे. तर यातला कोणता क्वेश्चन वर्ड येऊ शकतो, तर तो येऊ शकतो व्हेअर, की तुम्हाला तुमचं ठिकाण, शाळेचं ठिकाण किंवा शाळा कुठं आहे हे विचारलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं 8 एक्झाम्पल्स आहेत आणि 8 क्वेश्चन वर्ड्स आपल्याला तिथं वापरायचे आहेत. मी इथं फक्त क्वेश्चन वर्ड दिलेत कारण की तुम्हाला तेवढेच तिथे फील करायचे आहेत. आता आपण पोएम बघूयात. व्हाय. I know a curious little boy who is always asking why. Why this, why that, why then, why now, why not, why by and by. आता इथं पोएट असं म्हणतोय की त्याला एक क्युरियस लिटल बॉय माहिती आहे. क्युरियस म्हणजे कसं आपण मराठीत त्याला म्हणतो की एखादी गोष्ट जाणून घेण्याबद्दल त्याला उत्सुकता असते, असा छोटा मुलगा, की त्याला खूप सारे प्रश्न पडतात. आणि ते प्रश्न कसे असतात की मग फुलाचा रंग असाच का आहे, मग फुलाच्या ह्या पाकळ्या अशाच का आहेत, पानांचा रंग हिरवाच का आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला का का हे असंच का. तर व्हाय हा प्रश्न त्याला सारखा पडत असतो. ही वॉन्ट्स टू नो व्हाय वूड शुड स्विम, व्हाय लीड अँड मार्बल सिंक, व्हाय स्टार्स शुड शाईन अँड विंड शुड ब्लो, अँड व्हाय वी ईट अँड ड्रिंक. आता पुढच्या स्टांजामध्ये त्याला पडणारे क्वेश्चन सांगितलेत आपल्याला की वूड शुड स्विम म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पाण्यात जर आपण लाकूड टाकलं तर ते बुडत नाही, ते काय होतं, तरंगतं. मग ते का तरंगतं. नंतर आहे लीड आणि मार्बल्स. लीड म्हणजे शिसं, तर आणि मार्बल्स म्हणजे आपण त्याला गारगोटी म्हणू शकतो किंवा पांढरा दगड, संगमरवरी दगड तसा. तर आपण त्याचे छोटे
जे दगड आहेत किंवा जे लीड आहेत ते जर पाण्यात टाकलं तर ते तरंगत नाही लाकडासारखं, ते सिंक होतं म्हणजे बुडतं. मग ते का बुडतं? नंतर स्टार्स शुड शाईन म्हणजे चांदण्याच फक्त का चमकतात? आणि विंड शुड ब्लो आणि वारा का वाहतो? आणि आपल्याला भूक का लागते किंवा आपण का जेवतो, का पाणी पितो? He wants to know what makes the clouds and why they cross the sky. Why sinks the sun behind the hills and why the flowers die. त्याला पुढचे प्रश्न काय आहेत की आकाशात जे ढग दिसतात, क्लाउड्स म्हणजे ढग, तर ते कुठून येतात, कोण बनवतं त्यांना आणि ते आकाशातच का फिरतात? आणि सन जो आहे तो सनसेट का होतो, म्हणजे सूर्य का मावळतो? आणि फ्लावर जे असतात ते कायम तसेच का राहत नाहीत, ते मरतात. म्हणजेच काय, जर सकाळी फुल उमललेलं असेल तर 2-3 दिवसांनी ते तसंच राहतं का? नाही, ते कोमेजून जातं आणि शेवटी त्याच्या पाकळ्या पडतात, म्हणजेच ते फुल मरतं. तर ते तसं का होतं? ही वॉन्ट्स टू नो व्हाय विंड शुड कम फ्रॉम आउट द बेलोज नोज, व्हाय पॉप गन्स शुड गो पॉप अँड व्हाय द ओशन एब्स अँड फ्लोज. तो नंतर म्हणतो की वारं, विंड म्हणजे काय, वारं, वारं का वाहतंय, कुठून वाहतंय? ते बेलोज नोज म्हणजे बेलो म्हणजे काय, ॲन ॲपरेटॉस फॉर ब्लोईंग एअर, म्हणजे आपण त्याला थोडक्यात पिपाणीसारखं असं म्हणू शकतो, एखादं साधन की त्याच्यातून एअर ब्लो होते, म्हणजे त्याच्यातून ते फुंकलं की वारं येतं त्याच्यातून बाहेर. तर ते तसं काय येतं तिथून? आणि नंतर आहे पॉप गन. पॉप गन म्हणजे काय, ही एक टॉय गन आहे की खेळण्यातली बंदूक. तर ती काय होतीये की ती तशीच का आहे? आणि नंतर आहे एब्स. एब्स म्हणजे काय, ओहोटी. आपण समुद्राला भरती ओहोटी म्हणतो, तर ती समुद्राला काय येते? ही वॉन्ट्स टू नो व्हाय फिश हॅव गिल्स अँड व्हाय बॉयज कॅनॉट फ्लाय, व्हाय स्टीम कम्स फ्रॉम द केटल स्पाउट अँड रेन फॉल्स फ्रॉम द स्काय. आता फिश म्हणजे मासे, त्यांना गिल्स का असतात? गिल्स म्हणजे काय, त्यांची रेस्पिरेटरी ऑर्गन. रेस्पिरेटरी ऑर्गन म्हणजे आपल्याला जो ऑर्गन असतो तर सेम तसाच ऑर्गन त्यांना का नसतो, त्यांना का वेगळा असतो? आणि पक्षी जसे आकाशात उडू शकतात तशी मुलं का नाही उडू शकत? आणि स्टीम, स्टीम म्हणजे काय, वाफ. तर जर तुम्ही चहाची किटली बघितली असेल तर त्याला स्पाउट असतं, केटल स्पाउट, म्हणजे जिथून आपण एखादं लिक्विड, म्हणजे त्यात चहा असेल, दूध असेल किंवा गरम पाणी असेल, हे ओततो, तर ते स्पाउट. तर त्याच्यातून ती स्टीम, ती धूर किंवा वाफ का बाहेर येतो? आणि जो पाऊस असतो, रेन, तो आकाशातूनच का पडतो? ही वॉन्ट्स टू नो व्हाय कोल शुड बर्न अँड नॉट अ बीट ऑफ स्टोन, हाऊ सीड्स गेट इन द ॲपल कोर अँड मॅरो इन द बोन. नंतर तो म्हणतोय की कोल म्हणजे कोळसा, की कोळसाच का फक्त पेटतो? आणि कोळसा पेटतो तसं मग दगड का नाही बरं पेटत? आणि ॲपल कोअर, कोअर म्हणजे काय, द सेंटर ऑफ द फ्रूट. मग त्या ॲपलमध्ये तुम्ही बघितलं असेल तर छोट्या सीड्स असतात, बिया असतात, मग त्या आतमध्ये कशा जातात? आणि मॅरो इन द बोन, मॅरो म्हणजे काय, अ सॉफ्ट फॅटी सबस्टन्स इन द कॅव्हिटीज ऑफ बोन्स, म्हणजे आपण त्याला थोडक्यात चरबी म्हणू शकतो, की हाडांच्या पोकळीमध्ये चरबी असते. मग ती का असते? नेक्स्ट पेज. ही वॉन्ट्स टू नो व्हाय आय शुड मेल्ट, व्हाय स्पायडर्स ईट द फ्लाईज, व्हाय बीज शुड स्टिंग अँड व्हाय द ईस्ट शुड मेक द डो टू राईज. नंतर तो म्हणतो की आईस म्हणजे बर्फ का मेल्ट होतो, आहे तसा का नाही राहत? आणि जे स्पायडर्स असतात, कोळी असतात, त्या फ्लाईज म्हणजे माशा का बरं खातात? आणि ज्या बीज असतात, मधमाशा असतात, त्या का चावतात? स्टिंग म्हणजे काय, चावा घेणे. आणि ईस्ट असतं की आपण जे बिस्किटे किंवा ब्रेड करण्यासाठी जो वापरतो पदार्थ, तो ईस्ट. तर त्यानं जो डो असतो म्हणजे ते मिक्सचर, तर ते राईज होतं, म्हणजेच काय, ते का फुगतं? सम ऑफ हिज व्हायज आर नॉट टू हार्ड टू आन्सर इफ यू विल ट्राय, बट ऑदर नो वन एव्हर येट हॅज फाउंड द रिझन व्हाय. आता यातले काही क्वेश्चन्स आहेत तर त्याचे आन्सर्स आपण देऊ शकतो, त्या मुलाचे हे काही सोपे क्वेश्चन्स आहेत त्याचे आन्सर्स देऊ शकतो. पण काही क्वेश्चन्स असे आहेत की ते त्याचे आन्सर्स देताच आलेले नाही आहेत, असं या पोएटनं आपल्या या पोएममध्ये सांगितलेलं आहे. आता आपण इंग्लिश वर्कशॉप बघूयात. क्वेश्चन 1. रीड द पोएम, डिस्कस अँड कम्प्लीट द फॉलोइंग ब्लँक्स विथ प्रॉपर ॲक्शन वर्ड्स. ॲक्शन वर्ड्स म्हणजेच काय असतं, व्हर्ब असतं. तर इथं त्यांनी एक्झाम्पल सांगितले. पहिलं वूड स्विम, तसं सन काय करतोय, सिंग करतोय. रेन, मार्बल्स, फ्लावर्स हे काय करताय तिथं आपल्याला लिहायचं आहे. क्वेश्चन 2. डिस्कस इन पेअर्स अँड राईट द रायमिंग पेअर्स ऑफ वर्ड्स फ्रॉम द पोएम. आपल्याला इथून रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत. क्वेश्चन 3. इथं
फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चनचा आन्सर आहे. क्वेश्चन 3, व्हाय दिस, व्हाय दॅट, व्हाय देन, व्हाय नाव, व्हाय नॉट, व्हाय बाय अँड बाय. In these two lines the word why is repeated, so it is a figure of speech called repetition. तर इथं एक फिगर ऑफ स्पीच आपल्याला सांगितलेला आहे. कोणता आहे तो? रिपिटेशन. रिपिटेशन म्हणजे काय की जेव्हा एखादा वर्ड रिपीट होतो, वन वर्ड और मोर वर्ड्स, एक किंवा अनेक शब्द रिपीट होतात, सारखे येतात, तेव्हा रिपिटेशन हा फिगर ऑफ स्पीच होतो. तर इथं त्यांनी सांगितले नाव फाइंड आउट द लाईन्स फ्रॉम द पोएम विच शो रिपिटेशन. आता इथं रिपिटेशनचे एक्झाम्पल्स आपल्याला शोधायला सांगितलेले आहेत. तर इथं ते दिलेले आहेत. आता आपण पेज नंबर 58 बघूयात. कंप्लीट द वेब डायग्राम. इथं तुम्हाला डायग्राम दिलेला आहे, तो कंप्लीट करायचा आहे. म्हणजेच काय, द लिटिल बॉय वॉन्ट्स टू नो व्हाय. त्याला कोणते प्रश्न, व्हाय हे असंच का. तर हे क्वेश्चन पोएममध्ये त्यानं क्वेश्चन्स विचारलेले आपल्याला कुठलेही 5 लिहायचे आहेत. नंतर क्वेश्चन 5 आहे कंप्लीट द फॉलोइंग ब्लँक्स फ्रॉम द पोएम. इथं आपल्याला वर्ड्स फ्रॉम द पोएम रिलेटेड टू एन्व्हायरमेंट, म्हणजे एन्व्हायरमेंटशी रिलेटेड वर्ड्स आहेत या पोएममध्ये, ते लिहायचे आहेत. आणि दुसरीकडे आहेत रिलेटेड टू ॲनिमल्स, फ्रूट्स ऑर इन्सेक्ट्स, की ॲनिमल्स, फ्रूट्स आणि इन्सेक्ट्सच्या रिलेटेड कोणते वर्ड्स पोएममध्ये वापरलेले आहेत ते लिहायचे आहेत तिथं. ह्याचे आन्सर्स आहेत हे. नंतर आहे क्वेश्चन 6, इमॅजिन अ सिनियर स्टुडंट फ्रॉम युअर स्कूल हॅज वॉन अ नॅशनल लेवल क्विज कॉन्टेस्ट. Frame 8 to 10 interview questions that you would ask when you interview him or her at the school assembly about the achievement. आता इथं त्यांनी असं सांगितलंय की तुमच्या वर्गातला असं नाही, त्यांनी सिनियर स्टुडंट सांगितलं की तुमच्यापेक्षा जो मोठा आहे पण तुमच्या स्कूलमध्ये आहे, तर तो मुलगा किंवा मुलगी त्यानं नॅशनल लेवल क्विज कॉन्टेस्ट, तुम्हाला माहिती आहे क्विज कॉन्टेस्ट असतात, तुमच्या शाळेतही होत असतील, आणि अशी नॅशनल लेवलवरची क्विज कॉन्टेस्ट त्या मुलाने किंवा मुलीने जिंकलेली आहे. तर तुम्ही त्याला कोणते 8 किंवा 10 क्वेश्चन्स विचारणार आहात, तर ते तुम्ही लिहायचे तिथं. तर ते मी इथं दिलेले आहेत. नंतर आहे वर्ड चेन. कंप्लीट द वर्ड चेन. आता इथं त्यांनी वर्ड चेन म्हणजे काय सांगितलं की एखादा वर्ड त्यांनी दिला आहे. आता आपण स्काय हा घेऊया पहिल्यांदा वर्ड स्काय. तर त्याचं एंडिंग लेटर आहे वाय. मग वाय पासून त्यांनी बनवला याक. मग आपण के पासून बनवायचा आहे. तर आता इकडं मी दिलेला आहे तुम्हाला एक्झाम्पल. स्कायचं मी ओरली सांगते की याक. मग केचं काय होऊ शकतं, KIND काइंड होऊ शकतं. मग डीचं काय लिहू शकता तुम्ही, DOG डॉग. मग परत जी आहे, जीचं काय लिहू शकता, GOAT गोट. म्हणजे जे एंडिंग लेटर आहे त्यापासून तुम्ही ते पुढचा वर्ड बनवायचा आहे. आता नेक्स्ट आहे क्लाउड. तर इथं बघा DUCK डक. नंतर इथं एंडिंग लेटर आहे के, मग किंग, परत जी गुड, आणि अशा प्रकारे आपण ते वर्ड्स इथं लिहायचे आहेत. गुड किंवा गन, तुम्हाला इथं मी ऑप्शन दिलेला आहे, त्यातला कुठलाही एक वर्ड तुम्ही लिहू शकता आणि त्या एंडिंग लेटरपासून तुम्ही आणखी नवीन वर्ड्स बनवू शकता. अशा प्रकारे ही पोएम आपण बघितलेली आहेत. थँक्यू.